नमस्कार. जनसेवा आयुर्वेदामध्ये आपलं स्वागत आहे. जनसेवा आयुर्वेदामध्ये लोकांना कसलाही आजार असू द्या, केवळ आम्हाला एक वेळेस संपर्क करा. कितीही मोठा आजार असू द्या, हे आजार दुरुस्त करण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी जनसेवा आयुर्वेदा ही तुमच्या कल्याणासाठी इस्लापूरमध्ये आहे. आज आमच्याकडे हे काका आलेले आहे की त्यांचा भावाचे जे मुलगा आहे पित्तासाठी 4-5 की 10 वर्षापासून परेशान होते. परंतु आम्ही त्यांना हे दिलं आयुर्वेदिकची दवा आणि त्याच्यापासून त्यांनी चांगले झाले. आणि कसे चांगले झाले हे यांचा परिचय देऊन सांगणार. माझं नाव तुकाराम रामजी पोटे, राहणार सांगवी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. यांच्या पुतण्याचं नाव आहे बालाजी गोविंद पोटे. त्यानं 5-6 वर्षापासून परेशान होता पित्तासाठी. जळजळ करणं, मळमळ करणं आणि बरेच ठिकाणी त्यानं दवाखाने केले आहेत, सोनोग्राफी हे ते. तर कशापासून त्याला फायदा झाला नाही. मग आम्ही दोघे तर आलो. तर मग आम्ही, तुमचं नाव काय? जनसेवा आयुर्वेदा. जनसेवा आयुर्वेदा इथे येऊन चर्चा केली त्याच्या पित्ताबद्दल. सगळे समस्या समोर मांडलेली आहे. मग आम्ही पुन्हा समस्या मांडून नंतर इथून तुम्हाला सांगितलं होतं औषध चालू करण्याकरता. मग त्यानंतर एक वेळेस इथं आला आहे आणि तुमची औषधी घेतली आणि चालू केली. चालू केल्यानंतर 3-4 दिवसामध्ये सुरुवात झाली फरक पडायला. तर आता त्यानं एकदम समजा रिलॅक्स झाला आहे, पहिल्यापेक्षा खूप चांगला आहे. रिझल्ट त्याला भेटलेला आहे. हे औषधी कुणाला ह्याच्यात घेऊ शकता. एकदम 100% खात्रीशीर इलाज होऊ शकते. आम्ही बाहेरून इलाज करून थकलो, पण इलाज आम्हाला भेटला नाही. इथं इस्लापूरमध्ये जनसेवा आयुर्वेदामध्ये खरंच औषधी अशी आहे. तर 100% कोणी घ्यावं आणि 100% इलाज करून घ्यावं. धन्यवाद. काका, तुम्ही जे सत्य परिस्थिती सांगली, म्हणजे जे बाहेर नांदेडला चालले, निर्मला चालले, भैशाला चालले किंवा मोठमोठे दवाखाने, अपोलो म्हणा, असे जे मोठमोठे दवाखाने चालले आणि त्या दवाखान्याने कोणता तरी स्कॅन करायचा, CT स्कॅन करायचा, मॅक्रो स्कॅन करायचा, पोटाचे कोणते स्कॅन करायचे, अशा प्रकारचे स्कॅन करू पैसे फक्त खाणं चालू आहे तिकडे. तसा म्हणजे ते कसं आहे, पैसे कसे काढायचे कस्टमरकडून, हे त्यांचा उद्दिष्ट आहे. हे त्यांचं काहीतरी हे असेल किंवा एखाद्या जर आजार जर मोठा असेल तर काढू शकते. मग काढल्याच्या नंतर त्यांनी रिपेअर चांगल्या प्रकारे व्हावं असं मी मला म्हणायचं आहे की नाही. कोणी गरिबाचं भावना बघून समजा त्याला पिळवणूक करण्याचं काम असं करू नये कोणीही ज्ञान असणारा व्यक्तीनं. बाबासाहेबांनी जे ज्ञान नेलं ते सत्यासाठी दिलं. चांगलं करावं, व्यक्तिमत्व चांगलं राहावं, लोकांचं कल्याण करावं. कोणाचा पैसा लुबाडून खाऊन श्रीमंत होण्यात काही अर्थ नाही, मला असं वाटते डायरेक्ट. परंतु आमचं औषध खाल्ल्यामुळे मी तर फक्त 10 दिवसाचंच दिलं होतं त्यांच्यापासूनचं खाऊन बघा म्हणून. कारण गॅरंटी फारंटी वगैरे मी बोलू शकत नाही. माझं औषध करते हे मला माहीत आहे. परंतु असे काही मूर्ख लोक आहेत की गॅरंटी मागून नंतर परेशानी करणारे आम्हाला. त्याच्यामुळे मला ते शब्द बोला येत नाही. कॅन्सर असू द्या, कोणताही आजार, मोठमोठे आजार असू द्या, दिलेलं ट्रीटमेंट घ्यावं, त्यांनाच ऑटोमॅटिक हे सांगतं. एवढं मी सांगतो. तुम्ही जे सांगले आता माहिती म्हणले की गरिबांना कोणी बी याव, आहे की नाही. तुम्ही 100% तुम्ही सांगले, मी म्हणा गेलो 100% तुम्ही सांगले की चांगलं झालं बा म्हणून. माझं औषध तर होतेच हो. मी असं औषध आणलं की माझी बदनामी नाही पाहिजेत मला. माझे मित्र तेच उद्दिष्ट आहे जीवनामध्ये जगते वेळेस फक्त मान सन्मान आणि आदर राहावा. कोणाची फसवणूक केली म्हणून असा जनसेवा आयुर्वेदाला एक दिवस सिंबल किंवा चिकल लागू नये म्हणून याची मी काळजी घेत असतो प्रत्येक वेळेस. जे काय डायरेक्ट सांगून मोकळंच होत असतो. कोणाला खोटं बोलणं अंतकरणामध्ये आपल्या नाही. सत्य बोलणं, ये वाटलं या न या तसं काही उद्दिष्ट नाही. परंतु चांगलं करणं इतकं मी शिकलेलं आहो. माझ्या ज्ञानामध्ये खोटारडेपणा, अज्ञानीपणा, मूर्खपणा, फसवेगिरीपणा हे अशा ज्या शब्द आहेत, हे शब्द माझ्या डोक्यामध्ये केव्हाच येत नाही. जे आहे ते डायरेक्ट टनटन आहे, मोकळंच आहे. आणि तुम्हाला मी सांगलो होतं 10 दिवस खाऊन बघा. एखादी महिन्यात 2 महिन्याचा कोर्स करा, त्याचा नियम असा होता. पण 10 दिवस पैसे नसल्याच्या अभावामुळे तुम्ही 10 दिवसात घेतलं आणि तरी तुमचं कल्याणच झालं. परंतु त्यानं जर कंटिन्यू जर घेतलं तर चांगलं होईल. कारण की ते पित्तामुळं माझ्याकडे पेशंट आले, ते दुसऱ्या साईडला दुसऱ्या बिमाऱ्या तयार व्हायला काका. काल माझ्याकडे वेगवेगळ्या पेशंट आलता, खरखर त्यांना ऑपरेशन करून घेतलं. ऑपरेशन करू नका,
एक वेळेस आम्हाला भेटा बिना ऑपरेशनची. हां, जेव्हा आपल्याला कमी होत नसेल मग तेव्हा आम्ही सांगतो तुम्हाला ऑपरेशन करायची गरज पडते बाबा, पण सरासरी ऑपरेशनला टाळायचंच. कोणता बी तुमच्या जवळचा असू दे, कोणती माय बहीण असू दे, कोणता बी काही असू दे, ऑपरेशन टाळणं हेच आपलं उद्दिष्ट आहे. कृपया करून ऑपरेशन करू नका. मी सर्व जनतेला संदेश देतो. व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही लाखो लोकांना ऑपरेशनपासून वाचू शकता इतकं सांगतो. आणि जे ऑपरेशन करणारे आपल्या घरचे आजूबाजू कोणी असेल तरी त्यांना रोखून द्या एक वेळेस आणि आम्हाला एकदा भेटायला सांगा. इतकं बोलतो. तुम्ही जे सत्य परिस्थिती सांगली त्याच्याबद्दल धन्यवाद करतो. आणि हा संदेश जनतेपर्यंत जावा, लोकांपर्यंत जनजागृती व्हावं इतकंच सांगतो. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. एकापासून लाखो ग्रुपला शेअर करा. पोटाचा आजार असू द्या, कॅन्सर असू द्या, कोणताही आजार असू द्या, आम्हाला भेटा. धन्यवाद.